नमस्ते. पौर्णिमा मराठी किचन मध्ये आपले स्वागत आहे. मी पहा मी एक वाटी साबूत तांदूळ, एक बटाटा गरम पाण्यामध्ये रात्रभर भिजवून छान फुगला आहे, शिजला आहे. आता हा मी मिक्सर मध्ये असा बारीक करून त्याचे छोटे छोटे असे छान मिक्सर मध्ये पेस्ट करून बारीक वाटून घ्यायचे. हे पहा छान असं मी मिक्सर मध्ये बारीक करून घेतले उपासासाठी. याच्यामध्ये मीठ टाकले, फक्त दुसरं काही टाकलं नाही. आमच्याकडे मीठच्या उपासाला फक्त मिरची टाकतात, दुसरं चालत नाही. आणि या स्टेजला तुम्ही मीठ कमी जास्त झाले आहे का ते पाहू शकता. जास्त घट्ट तुम्हाला वाटत असेल तर थोडस गरम पाणी करून नकळत त्याच्यामध्ये मिक्स करू शकता. हे पहा छान असं झालं. आता मी याचे छोटे छोटे वेफर सारखे बनवून घेणार आहे. ते तुम्ही जाड असे जरा टाकायचे, पातळ जास्त करायचे नाही. छोट्या चमच्याने पोहे खायचे चमच्याने आपले छान छान मोठे छोटेसे असे वेफर बनवून पहा. माझे वेफर तुम्हाला कसे वाटले लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद. पहा पापड माझे बनून तयार झालेले आहे. तुम्ही घरातच पंख्याखाली दिवसभर रात्रभर सुकवून 2 दिवस नंतर उन्हात ठेवणार आहे. म्हणजे एक वाटी पोह्यामध्ये 1 वाटी पोहे व एक वाटी साबुदाणे व 1 वाटी एक बटाटा, त्याच्यामध्ये 100 पापड तयार झाले. तुम्ही करून पहा. माझे पापड कसे वाटले तुम्हाला लाईक करा, सबस्क्राईब करा. तुम्हाला काय हे पहा माझे साबुदाणा पापड होणारी रेसिपी छान पातळ झाले सुकून. व आता हे मी तळणार आहे. हे पहा छान असे साबुदाणा बटाटा पापड माझे फुललेले आहे. छान कुरकुरीत माझे पापड तुम्हाला कसे वाटले मला कमेंट करून कळवा. लाईक करा, शेअर करा, बेल